भूमिकेची काही समज आपण नाही. एक तर कुणाला लाऊडस्पीकर वाजवायचं असेल तर मंदिरावर लाऊडस्पीकर लावायला हरकत नाही. काही ठिकाणी मंदिरावर लाऊडस्पीकर आहे. त्यामुळं मस्जिदीवर जे परंपरागत अशा पद्धतीचं त्यांचं लाऊडस्पीकर ते लावलेले आहे, तर ते लावतायत म्हणून आम्ही सुद्धा भोंगे लावू अशा पद्धतीची भूमिका घेणं ते योग्य नाही आहे. पूर्वीपासून ज्या ठिकाणी भोंगे आहेत त्या ठिकाणी आहेत. अनेक ठिकाणी मंदिरामध्ये पाहिलेलं आहे की त्या ठिकाणी म्हणजे त्या ठिकाणी भोंगे असतात आणि त्यामुळं विरोधाला विरोध करण्याची भूमिका ते योग्य नाही. राज ठाकरे हे एका पक्षाचे मोठे त्या नेते आहेत आणि बाळासाहेब ठाकरे यांचे ते पुतणे आहेत, पण ते काय बाळासाहेब ठाकरे यांचे वारसदार नाही आहेत. बाळासाहेब ठाकरे यांचे वारसदार उद्धव ठाकरे आहेत आणि उद्धव ठाकरे त्यांचे वारसदार असूनही ते आमच्यासोबत येत नाही याचा आम्हाला खेद आहे. कारण बाळासाहेब ठाकरे हे अत्यंत शिवशक्ती भीमशक्तीचा विचार मांडणारे होते. भाजपसोबत अनेक वर्षे ते एकत्र राहिले होते. तर बाळासाहेब असते तर त्यांनी माननीय उद्धव ठाकरे यांना काँग्रेस राष्ट्रवादीकडे जाऊ दिलं नसतं. पुन्हा उद्धव ठाकरे आमच्यासोबत आले असते आणि अजून वेळ गेलेली नाही आहे. माननीय उद्धव ठाकरे यांनी पुन्हा आमच्यासोबत यायला काही हरकत नाही. अडीच वर्षाच्या फॉर्म्युल्यावर अजून विचार व्हायला काही हरकत नाही आहे आणि शिवसेनेच्या भल्यासाठी आणि महाराष्ट्राच्या भल्यासाठी माननीय उद्धव ठाकरे यांनी आपला निर्णय बदलावा. राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसला सत्तेच्या बाहेर करावं आणि BJPला सत्तेच्या आतमध्ये घ्यावं.